बघूया आपले शंकरपाळे किती वाजतात। मस्त इलो आवाज माका इलो तुमच्यापर्यंत इलो काय माहिती नाही। आता हे दुसरा ताट घेते आणि चुरून दाखवते। ही बघा चुरते पण आवाज येऊ पयो म्हणजे कशी आपली शंकरपाळी परफेक्ट शेकली गेली आतून पण आणि बाहेरून पण आणि सगळा प्रमाण व्यवस्थित गोड तर मस्तच झालेले अगदी आणि दूध घातल्यामुळे जी चव येली भारीच। आम्ही पण तुमका सांगते अर्धा किलोचा मैदा आम्ही घेतला तर त्याच्यामध्ये वजनी प्रमाणात शंकरपाळे किती झाले चला दाखवूया। अर्धा किलो मैदा होतो आणि हा बघा 0-0 आता बघूया आपले किती झाले 656 ग्राम म्हणजे 650 ग्राम। आजची आपली शंकरपाळीची रेसिपी ती पण दुधातली पाण्यातली नाही ती पण मी अर्धा किलोच्याच प्रमाणात केली आणि प्रमाण परफेक्ट तशाच प्रमाणात केलं असं तुमकाही जमतली आणि कशी चवीची झाली ती नका कमेंट मध्ये सांगा नक्की। चला आता परत किचन मध्ये जाऊया साहित्य सकट प्रमाणात बघूया। अर्धा किलोचे आपण शंकरपाळे करतो तर त्याच्यामध्ये आपण घेतलं अर्धा किलोचं वजनी प्रमाण मी तुमका अर्धा किलो सांगते पण वाटीनी बघा असे सपाट वाटे घ्यायचे 4 वाटे होतं। 1.25 वाटी साखर लागतली जसा 1 वाटीत किलो मोठी वाटी असताना ते 5 वाटी भरतात पण हे मी छोटे वाटे घेतले अर्धा किलो त्याका पण मी 1.25 वाटी साखर घेते मोठी आणि 1 वाटी पाणी घेते त्याच्या जागी मी 1.25 वाटी दूध घेतलंय आणि अर्धा वाटी तूप घेतलंय। ह्या वेळेला मी असे शंकरपाळे दाखवते की आपल्या कसा दरवेळेला तास काय असे आमचे मिस्टर आणि सासूबाई बोलतात। आता ह्या वेळेला आणखीन एक वेगळा पदार्थ म्हणजे 1.25 वाटी साखर तर मी 2 चमचे साखर घेतले पिठी साखर घेतले पटकन दुधात विरघळा त्याच्याबरोबर वेलची आणि त्याच्या खाली ह्या गुलाबी गमताना हा आपला मीठ। आता ह्या मी वाटून घेते आणि ह्या बाउल घेते त्याच्यात घेते ह्या दूध ओतून तुम्ही ह्या गरम केलेला थंड करून दूध घेऊ शकता त्याच्यात ही साखर घालून घेऊया पिठी साखर लवकर विरघळतली। आता ह्या बघा ह्या मिश्रण पण मी दुधात घालून घेते म्हणजे आपली बरोबर 1.25 वाटी साखर तुमच्या अंदाजानुसार कमी गोड जास्त करू शकतास। आता साखर कशी ही मी घातलाय ती बरोबर परफेक्ट गोड होतात जास्त असे गोड नाही। जर तुम्ही चाय सोबत खात असाल तर कमी साखर करू शकतास 1.25 वाटी। आता ह्या बघा हे सगळे गुठळे जे होत ना साखरेचे झालेले ते मोडून घेतलंय ह्या दूध गरम करूनच थंड करून घ्यावा। जर तुमका तसा नाही घ्यायचा तर तुम्ही ह्या आपल्या स्टीलचा पातेला घ्यावा त्याच्यावर गरम करा आणि साखर फक्त साखर विरघळा जास्त कढवलं असतं साखरेचं पाक होतलो आणि मग शंकरपाळे पुढे काय होतं त्या माहित नाही। या मिश्रण आपलं पूर्ण साखर विरघळली या बघा अर्धा किलो मी विरघळलेला तूप नाही पण तरी पण मी घेतलंय अर्धा वाटी। आता ह्या कधी पण मैदा आणलो ना तर चाळून घ्यायचो जरी काय नसलं तरी पण चाळून घ्यायचा आपला चाळलेला बरा। आता इकडे जर बरोबर तुम्ही मोहन घातलास आपला कृष्णाचा तर बरोबर आपला शंकरपाळे खुसखुशीत जास्त पण पडला तर कडक होतले। मी 1 चमचो हातचो राखून ठेवलाय आधी हातान नाही असा सगळा पिठात चोळून घेऊया। ते बघा असा फेसून घ्यायचा हातीवर म्हणजे आपल्या संपूर्ण मैद्यात कसा मोहन चांगला लागता। आता ही 1 मूठ घ्यायची आणि अशी दाबून ह्या मोठेळा बघायचा परफेक्ट आपल्या पिठात चांगला मोठेळा ह्या तयार होता ह्या बघा। बोला आता जर दूध आणि वेलची घातल्याने काय होतं शंकरपाळी भारी लागतात। जर असा मैद्या ह्याच्यात मीठ घातला की गोडाक एक वेगळी चव येता एकदम किंचित पण दुधान शंकरपाळे रवतात आणि चव पण छान लागतात। एकदम असं आपण त्या दुधाचं मिश्रण ओतायचं नाही थोडा घेऊन असा मळत जायचा पीठ आणि जास्त पातळ नाही जसं आपण नेहमीप्रमाणे चपातीक जसा पीठ मळतो तसाच पीठ मळायचा। या बघा मिश्रण फक्त 1 चमचा रवला मी ह्या घालत नाही की ते आपण वेलची जी वाटलो ना त्याचा जर असा काळा आणि या बघा इतपत मी पीठ मऊसूत मळलेलं आहे जेवढा आपण चपातीचा मळतो ना तसा तुमका गमत असत की ह्या बघा एकदम पण जोर नाही आणि ह्या कसा आपल्या ठेवून द्यायचा पीठ
10-5 मिनिटं तरी ठेवू गोया की त्या मैदो आणि जो हा ना नंतर ह्या पीठ परत कडक होतला आणि जास्त जर तुमचा कडक झाला तर लाटूक त्रास होतलो. म्हणून परफेक्ट मेजरमेंट घेवा. 1.25 वाटी पाणी, 1 वाटी पाणी जर घेत असाल तर शंकरपाळ्याक ना कडक होतं किंवा मग फुगत नाही आणि जास्त तुपाचा मोहन पडला तर तेलात विरघळतो. म्हणून तुपाचा मोहन पण परफेक्ट घेवा. ह्याच भांडा मी आता झाकून ठेवते 5 मिनिटं करता. तोपर्यंत आपण तेल तापत ठेवूया. दुसरा काम करून घेऊया. चला आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. पीठ परत एकदा असं रगडून घेते. जेवढं लाटूचं तेवढं गोळं घेते पोलपाटावर आणि मग बाकीचं झाकून ठेवते. चला आपल्या काईलमध्ये ऑइल गेला तर ठेवूया तापत. ऑइलचं प्रमाण पण कमीच घेतलेला. अगदी नवशिक्या असाल तर पहिला कमीच करत जावा. बरा पडता. नवीन लग्न झालेले नवशिक्यांका तरी अर्ध्या किलोच्या बरोबर जास्त होता शंकर. एवढे पण काही कमी नाही व्हायचे ना. पण हे बघा अशी क्रॅकच जातात. हा जसा तुम्ही पाण्यात जरी पीठ मळलास तरी असे क्रॅक जातले. पण मग जास्त ताण नाही पडत. मग उसुरा पीठ अगदीच काय पण क्रॅक हे जातलेच. आता ही बघा अर्धा सेंटीमीटर जाडीची मी शंकरपाळी म्हणजे पोळी लाटून घेतलंय. शंकरपाळी नाही. आता त्याका देऊया आपण. शंकरपाळीचा आकार नाही मी सहसा हे चौकोनीच करते. तुमका आवडीनुसार शंकरपाळीचा आकार व्हाय असतात तर करू शकता. हे कडेचे हत ते काढून घेऊया. अगदी त्याका सेप नाही चौकोनी तसले. आणि हे ह्याच भांड्यात काढून घेऊया. सहज निकालतात असं काय नाही चिपकतले. पोलपाट उचलून असा आपटलास तरी निकालते. याचा शेप बिघडत नाही आणि चिपकत नाही. म्हणजे तेलात टाकते वेळी बाबा चिपकले गोळं झालो असं होत नाही. आता जा साईडचा काढला होता आणि तो पिठाचा गोळो तो पण घेत आहे. परत एक गोळो घेत आहे आणि ह्या ठेवते झाकून. बघा एकाच भांड्यात सगळा होता की नाही. आणि तोपर्यंत तिथे तेल तापला. दुसऱ्याची गरज नाही मदतीची. आता हे शंकरपाळे टाकते वेळी हात भाजतात कारण हे बुडबुडे उडतात. तसं ह्यो फोड इलो तर काय करायचं पाण्यात हात नाही घालायचा. पाण्यात हात घातला की त्या फोडावर मग काही इलाज नाही. डायरेक्ट त्याच्यावर मध किंवा आपला तूप फ्रीज मधला तूप बाहेरचा तूप नाही ता लावायचा. असे सोडायचे. सोडल्या आपण झारो गुतूर घालायचो नाही. जर असे त्यांना सुटसुटीत होऊ दे. पण प्रमाण एकदम परफेक्ट होता म्हणून ते आपले तुपाचं प्रमाण व्यवस्थित घातलं ना तर आपली ही शंकरपाळी अजिबात तेलात विरघळायची नाही. आता मी ह्यो झारो घालतोय. तो नाही घेतलाय जाळीचो. ह्यो होलवालो झारो घेतलाय आणि असे परतते बघा. असे ढवळले ना की ते एका ठिकाणी टाकलेले ते सुटतात आणि मग परतूचे असले की ह्यो झारो असो परतायचे सावकाश. दोन मिनिट भर परतून असो कलर इलो. आता अजून जर असे शेकाक वये. आता ह्या अशा गुलाबी बदामी जसा आपला बदामाचा कलर असता त्या रंगावर काढायचे शंकरपाळे. जास्ती प्रमाण असतात तर ते काढेपर्यंत पाठचे शेकतात. म्हणून जास्तीचा प्रमाण असत तर पटापट परतत राहा आणि काढत राहा. म्हणजे त्या तेलात मागचे आपले शेकली जातात बॅच. आता हे झालेले आहेत म्हणजे आपल्या तळणीक बरोबर 3-4 मिनिटं लागतात. तेव्हा आपली शंकरपाळी परफेक्ट बदामी रंगावर शेकली जातात. ही बघा मस्त आपली शंकरपाळी तयार. बघूया आपले शंकरपाळे किती वाजतात. मस्त. अजून होता तव्यात ते आताच काढलेले म्हणून घेतलेले. आवाजासाठी तुमका काढून दाखवले. गरमत हा मागे तुमका दाखवते आता तरच गरमत.
भार्गव तिने तर हाय करता हाय. आता हाताने कुस करा. इलो आवाज माका इलो तुमच्यापर्यंत इलो काय माहिती नाही. आता हे दुसरा ताट घेते आणि चुरून दाखवते. ही बघा चुरते पण आवाज येऊ पयो म्हणजे कशी आपली शंकरपाळी परफेक्ट शेकली गेली आतून पण आणि बाहेरून पण आणि सगळा प्रमाण व्यवस्थित. गोड तर मस्तच झालेले अगदी आणि दूध घातल्यामुळे जी चव येली भारीच. मी पण तुमका सांगते अर्धा किलोचा मैदा आम्ही घेतला तर त्याच्यामध्ये वजनी प्रमाणात शंकरपाळे किती झाले चला दाखवूया. अर्धा किलो मैदा होतो आणि हा बघा 0-0 आता बघूया आपले किती झाले. 656 ग्राम म्हणजे 650 ग्राम. दुधातली शंकरपाळी करण्यासाठी प्रमाण सगळ्यात महत्वाचा. ही पहिली टीप. दूध आणि जर तुमचे 3 वाटी मैदे आहेत किंवा 4 वाटी मैदे आहेत अर्धा किलो तर 1 वाटी दूध, अर्धी वाटी तूप, कडवलेला तूप. डालड्याचा पण वनस्पती घेऊ शकतात पण त्या विरघळून घेऊ. ही पहिली टीप. दुसरी टीप प्रमाण तुपाचा किंवा डालड्याचा घेशाल तर परफेक्ट तुमच्या पिठात चोळूक होया नाहीतर तुमचे शंकरपाळे कडक होतले, शेकले जातले, कडक होतले, दातांत चावूक होतले नाही, खुसखुशीत खस्ता शंकरपाळे होणार नाही. म्हणून ही तुपाचं प्रमाण व्यवस्थित घेवा. जेवढं मैदो त्याका तुपाचं प्रमाण समप्रमाणात आणि चोळूचा मी दाखवलाय व्हिडिओ त्यासाठी व्हिडिओ पण बघूच लागतो. तिसरी टीप तळते वेळी घाई करायची नाही. टाकल्यावर चमचो लावायचो नाही. 2 मिनिटांनंतर चमचो लावायचो आणि मंद आचेवर सगळे शंकरपाळे. घाई केलास कराकतले, काळे होतले, शेकाचे, कच्चे राहतले. त्या सांगतो ही तिसरी टीप. आणि चौथी म्हणजे जास्त दिवस ठेवू नका. आता आमका माहिती नाही तुम्ही जर ठेवून बघा रवले तर आणि काय झालं ताव आमका कमेंट मध्ये सांगा. तुमचे दुधाचे शंकरपाळ्याचा इतके दिवस ठेवून असे लागले. तर हे होते शंकरपाळ्याचे 4 टिप्स. तुमका ही आमची दिवाळी फराळाची रेसिपी कशी वाटतात ते खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.